दूंगा मेरी रानी। मुंह मांगा दाम देकर तेरी इस जवानी को मैंने खरीद लिया है। पैसा तो वसूल करना ही पड़ेगा। इसलिए जा और धंधे पे बैठ जा। तुम्हाऱ्यावरती किती जीव घेऊन अत्याचार केला तरी तरी हे देशाचं पाप की माझ्यामध्ये लावणार नाही आहे. नाही लावणार आहे. मला मला जाऊ द्या. माझं कोणाचं बेवकूफ लड़की, ये हाथ पैर जोड़ना है ना तो वो तुम्हारे भगवान के सामने जोड़ना। भगवान भगवान